सल्ल्याने औषध घेत नाही आहे आणि औषध जास्त घेत आहेत तर त्याचे साईड इफेक्ट्स होऊ शकतात, जसं की उलटी होऊ शकते, कॉन्स्टिपेशन होऊ शकतं, झोप कमी येऊ शकते, असे हे त्याचे कॉमन साईड इफेक्ट्स आहेत. तर सिरप कसं घ्यायचं ते डॉक्टरला विचारूनच घ्या. जेवढं डॉक्टरने सांगितलं तेवढंच घ्या आणि फिक्स टायमिंगला घ्या, म्हणजे तुम्हाला लवकर फरक पडेल. क्लोरफिनेरामाइन जे मॅलेट आहे ते अँटी ॲलर्जिक औषध आहे, जे की कफला कमी करून टाकतं आणि ॲलर्जिक सिम्पटम्सला ब्लॉक करून टाकतं. त्याच्यामुळे काय होतं, जे नाकातून पाणी येतं ते बंद होतं. आणि जे सेकंडवालं जे कंटेन आहे लिओड्रोपाझिन, हे जे औषध आहे ते कफला सप्रेस करतं, रिड्यूस करतं. ब्रेनची जी ॲक्टिव्हिटी असते ती, त्याच्यामुळे कफ वगैरे कमी होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि औषधे डॉक्टरच्या सल्ल्यानेच घ्या.